तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो, मी तुम्हाला आज सारखं बॅकग्राऊंड इरेज मोबाईलमध्ये कसं करायचं, म्हणजेच पेन टूल आपल्या मोबाईलमध्ये कसं यूज करायचं ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भावांनो, हे आपलं इंस्टाग्राम पेज आहे. तर भावांनो, इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करून घ्या. इथं मी तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय देत असतो. तुम्हाला काय अडचण आली तर भावांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करून घ्या आणि आपलं टेलिग्राम चॅनलची पण लिंक मी दिलेली आहे. तर भावांनो, टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊन घ्या. तर भावांनो, आपल्याला चला आपण आता व्हिडिओ सुरू करूयात. तर भावांनो, हे बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला एका ॲपची गरज पडणार आहे, ज्याचं नाव आहे PS टच. तर भावांनो, ह्या 2 व्हर्जन आहेत, PSCC आणि PS टच. तर भावांनो, मी PSCC माझ्याकडे आहे. तर भावांनो, मी दोन्हीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर इथं फोटो लायब्ररीवर क्लिक करायचं आहे ॲप ओपन केल्यानंतर आणि आपला फोटो इथं एक ॲड फोटोचा ऑप्शन असतो, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर फोटो लायब्ररीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला ज्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं ते फोटो ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲडच्या बटनवर क्लिक केलं की ते थोडं लोड होतं आणि ॲड होतो फोटो आपला. तर भावांनो, फोटो ॲड झाल्यानंतर तुम्ही झूम करायचं, थोडं फोटो बघायचं. तुमची क्वालिटी जर कमी असली तर एंडवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि तिथं रिसाईजचं ऑप्शन असते, तिथं रिसाईज करून घ्यायचं. तर भावांनो, इथं तुम्हाला एक पॉलिगॉन सिलेक्शन टूल नावाचा टूल भेटून जाईल. तर तुम्हाला मी दाखवून. तर भावांनो, हा टूल यूज करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला एक शो पॉइंटरचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे एक अशी ॲडजस्टमेंट असं दिसेल तुम्हाला एक ऑप्शन ब्रशचा. तर त्याच्यावर प्रेस करून ठेवायचं, म्हणजे दाबून धरायचं त्याच्यावर. तर पहिल्यांदा तुम्ही एक डुप्लिकेट लेअर क्रिएट करून घ्या. इथं प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि डुप्लिकेट लेअरवर क्लिक करायचं आणि इथं खाली डनचं ऑप्शन असते, त्याच्यावर क्लिक करायचं आणि खालची लेअर तुम्हाला हाईड करून घ्यायची आहे. पण त्या ब्रशच्या ऑप्शनवर क्लिक करून ठेवलं की वर एक पॉलिगॉन सिलेक्शन टूल नावाचा टूल असेल. तर भावांनो, तुम्हाला तो टूल सिलेक्ट करायचा आहे आणि इथं फोटोला आपल्या झूम करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही लेअर बनवून घेतली नसते तर आणि शो पॉइंटरचं ऑप्शन तुम्हाला चालू करायचं आहे. तर भावांनो, हा ऑप्शन चालू केल्यानंतर तुम्हाला एक इथं सर्कल दिसेल ॲरोचा बाणाचा आकाराचा, त्याच्यावर क्लिक करायचं आणि इकडे साईडला एक अंधक असा एक सर्कल तयार होईल, त्याच्यावर टॅप करत जायचं, म्हणजे आपलं सिलेक्शन बनत जाईल. तर भावांनो, मी सिलेक्शन बनवून घेतो आहे. तर तुम्हाला परफेक्ट सिलेक्शन बनवायचं पेन टूलसारखं. पण भावांनो, यात एक प्रॉब्लेम होतो आहे की पेन टूलसारखं आपण कर्व तयार करू शकत नाही. तर भावांनो, ते तुम्हाला जास्त पॉईंट ॲड करायचे, त्याच्यामुळं ते आपलं कर्व कवर होऊन जाईल. तर भावांनो, तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला डॉट ॲड करून घ्यायचे, म्हणजे पॉईंट ॲड करून घ्यायचे. तर भावांनो, मी थोडं फ्लाईट मोड मोबाईल टाकतो, माझा मेसेज पडत आहे. तर भावांनो, अशा प्रकारे तुम्हाला पॉईंट ॲड करून घ्यायचे आहेत सगळ्या फोटोच्या अराउंड. तर भावांनो, आपले नुकतेच 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर भावांनो, त्याच्याबद्दल व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर भावांनो, मी असा विचार करत आहे काहीतरी गिव्ह करावं. तर भावांनो, व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या आणि 1K सबस्क्रायबरला आपण नक्की एखादा गिव्ह करूयात. तर भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, मी पूर्ण प्रकारे हे डॉट ॲड करून घेतो. तर मी थोडा व्हिडिओ फास्ट करून घेतो. तर भावांनो, मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण तुमचा वेळ वाया जायला नको. तर भावांनो, तुम्हाला इथं थोडं मी हेअरपर्यंत जाऊ देतो. तुम्हाला एक इम्पॉर्टंट सांगायची गोष्ट. तर भावांनो, इथं मी पूर्ण कान सिलेक्ट करून घेतलेलं आहे. तर भावांनो, तुम्हाला हेअरचा आपल्या बॅनर एडिटिंगशी जास्त काही संपर्क नाही आहे. त्याला जो CB एडिटिंग किंवा मॅनिप्युलेशन करतो त्याच्यासाठी हेअर खूप महत्त्वपूर्ण असतात, कारण त्यांना हेअरचा एक एक पार्ट घ्यायला लागते. त्याच्यामुळं रिफाईन टूल असतो तो PCमध्ये आणि या ॲपमध्ये तुम्हाला रिफाईन टूल भेटतो. तर भावांनो, तुम्ही जर मॅनिप्युलेशन करत असाल तर भावांनो, आपल्या दुसऱ्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भावांनो, त्या चॅनलवर मी फक्त एडिटिंगशी रिलेटेडच व्हिडिओ बनवतो, ज्याने मॅनिप्युलेशन, CB एडिटिंग अशा प्रकारचे एडिटिंग करत असतो, रिटचिंग. तर भावांनो, त्या व्हिडिओला तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांनो, हे मी सिलेक्शन करून घेतो. हेअरला तुम्ही जास्त काही झटत बसायचं नाही इथं, कारण आपण बॅनर एडिटिंगसाठी हा
PNG कट करत आहोत. तर भावांनो याचा काही इतका प्रॉब्लेम नसल्यामुळे मी पटपट सिलेक्ट करून घेतोय. आणि भावांनो तुम्हाला ऑइल पेंट इफेक्ट जर मोबाईलमध्ये देता येत नसला तर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर आय बटनमध्ये लिंक त्याची देईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल. तर भावांनो तो व्हिडिओ बघून घ्या. आणि तुम्हाला जर आणखीन एखादा व्हिडिओ पाहिजे असेल ऑइल पेंट इफेक्टवर तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी लवकरच व्हिडिओ बनवेल. तर भावांनो आपलं पूर्ण सिलेक्शन होत आलेलं आहे. तर भावांनो मी पटपट सिलेक्शन पूर्ण करून घेतो. तर भावांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि भावांनो ह्या दोन्ही ॲपची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तिथून तुम्ही डाउनलोड करा. तर भावांनो हे सिलेक्शन झालेलं आहे. तर हे जॉईन केलं ना 2 पॉईंट तर इथे एक कटचा ऑप्शन असतो. या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि पहिला कटचा ऑप्शन असतो किंवा कटचा ऑप्शनवर क्लिक केलं की सगळं आपलं बॅकग्राऊंड एका क्लिकमध्ये रिमूव्ह होऊन जाईल. तर भावांनो इथं तुम्हाला डिसिलेक्ट करायचं आहे आणि राहिलेला पार्ट तुम्हाला परत सिलेक्ट करून कट करून घ्यायचा आहे. तर भावांनो मी करून घेतोय तो. तर पहिल्यांदा भावांनो तुम्हाला खाली पॉईंट घ्यायचा आहे. खाली म्हणजे आपल्या फोटोच्या बाहेर पॉईंट घ्यायचा आहे आणि आपल्या फोटोला सिलेक्शन तयार करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक पॉईंट तुम्हाला जरा जवळ ॲड करायचं आहे. जिथं कर्व असेल तिथं म्हणजे तुमचा कर्व बरोबर येऊन जाईल. आणि भावांनो परत एकदा तुम्हाला जर फोटो एडिटिंगशी जरा इंटरेस्ट असला, बॅनर नाही फोटो एडिटिंग बोलतोय मी. फोटो एडिटिंगमध्ये जर इंटरेस्ट असला तर आपल्या दुसऱ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भावांनो हा फोटो पूर्ण कट झालेला आहे. तर भावांनो तुम्ही बघू शकता कसं सिलेक्शन झालेलं आहे. तर भावांनो परफेक्ट असं सिलेक्शन मी केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बिफोर आफ्टर. झूम करून दाखवतो तुम्हाला. क्वालिटीसुद्धा लूज झालेली नाही काही. तर भावांनो तुम्ही परत एकदा बघून घ्या. क्वालिटीला आपल्या काहीही फरक पडलेला नाही. तर भावांनो यामुळे मी हे ॲप यूज करतो आपले फोटोचं कटआउट काढण्यासाठी. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भावांनो तुम्हाला जर शंका येत असेल तर फोटो पाठण्याची तिथं इमेज साईजवर जायचं आहे आणि इथं तुम्हाला साईज फुल करून घ्यायची आहे. तर इथं सगळं क्लिअर करून घ्यायचं आणि इथं तुम्हाला वाटेल ती मनानं हायेस्ट साईज टाकायची. मी 5555 टाकतोय. तर इथं तुम्हाला ऑटोमॅटिक हायेस्ट साईज येऊन जाईल आणि आपला फोटो एकदम HD असा तयार होईल. तर भावांनो क्वालिटीसुद्धा वाढवता येते. त्यामुळं ही ॲप खूप भारी आहे. माझी फेवरेट ॲप आहे एडिटिंगसाठी. पण आपले पिक्सआर्टचे इफेक्ट द्यायला येत नाहीत त्याच्यामुळं मी बॅनर एडिटिंगसाठी यूज करत नाही. तर भावांनो तुम्हाला जर ह्याच्यामध्ये एखादा बॅनर एडिटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी लवकरच घेऊन येईल. प्रयत्न करीन भावांनो मी कसा बनवायचा ते जरा मला थोडं ट्राय करायला लागेल. पहिल्यांदा 2-3 बॅनर यात बनवायला लागतील. तर भावांनो चला भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय मित्रांनो.